जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय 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 जय स्वामी समर्थ निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम एकनाथ नामदेव तुकाराम एकनाथ नामदेव तुकाराम वहीच ऊर्जा वहीच उर्बा वहीच ताकद वहीच शक्ती तुमच्या बायलाच्या मध्ये असल्या कारणान आमच्या आज को बदलाव येला आमच्या गोयामध्ये कित्याक तुम्ही शक्ती आणि तो प्लॅटफॉर्म हा मध्ये भितर हिंगार पावला